गुड मॉर्निंग स्टुडंट. आज आपण नवीन चॅप्टर चालू करतोय, वेव्ह मोशन अँड स्टेशनरी वेव्ह. वेव्ह मोशन स्टडी करण्याच्या अगोदर ऑसिलेशन चॅप्टर आपण स्टडी केलेलं आहे. तर ऑसिलेशनच्या जे काही बेसिक टर्म्स आहे तर बेसिक टर्म्स पहिले वाचून ठेवा आणि मग तुम्हाला वेव्ह मोशन काय होईल इझिली समजेल. तर आता वेव्ह मोशन स्टडी करताना आपण पहिले लक्षात ठेवा की जे काही आपण स्टडी करणार ते वेव्हमध्ये आपण सगळे इमॅजिनरी कन्सिडर करणार. म्हणजे असं का सांगतोय मी, कारण की ज्या आपण ऑसिलेशन असेल किंवा पहिले जे काही चॅप्टर बघितले तर आपल्याला वस्तू किंवा जे काही ऑब्जेक्ट आपण बघत होतो किंवा ते दिसत होते. म्हणजे एक्झाम्पल मोशन ऑफ कार असेल, पुलीचे एक्झाम्पल असेल, त्यात आपण ते बघू शकत होतो. पण आता वेव्हमध्ये काय असणार आहे की आपल्याला थोडं ते इमॅजिनेशन करायला लागणार. म्हणजे समजा आपण एक्झाम्पल घेतलं की एखादी स्ट्रिंग आहे, ती स्ट्रिंग आपण समजा एखाद्या वॉलला जर आपण फिक्स केली आणि त्याला ऑसिलेशन दिले तर काय इफेक्ट होणार ते आपल्याला इमेजिन करावं लागणार आहे. म्हणून हा जो काही वेव्ह स्टडी करताना आपल्याला ऑसिलेशनचा स्टडी करणं गरजेचं आहे. मग आता आपण सगळ्यात पहिले पॉईंट बघतोय इंट्रोडक्शन अबाउट द वेव्ह मोशन. मग आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आपल्याला पडतो की वेव्ह म्हणजे काय. तर बघा, आता वेव्ह म्हणजे काय सांगतो आपण की वेव्ह इज अन ऑसिलेटेड डिस्टर्बन्स विच प्रोपोगेट एनर्जी अँड मोमेंटम फ्रॉम वन प्लेस टू अनदर प्लेस विदाउट मोशन ऑफ मॅटर और विदाउट मोशन ऑफ पार्टिकल. म्हणजे त्यात काय सांगतो आपण की वेव्ह हा काय एक प्रकारचा ऑसिलेटेड डिस्टर्बन्स आहे. मग आता डिस्टर्बन्स म्हणजे काय सांगतो आपण की हे काही डिस्टर्बन्स एक फिजिकल क्वांटिटी. इथं आपण बघतोय की डिस्टर्बन्स म्हणजे काही फिजिकल क्वांटिटी ही एक तर डिस्प्लेसमेंट असू शकते, जसं आपण सिम्पल हार्मोनिक मोशनमध्ये किंवा ऑसिलेशनमध्ये आपण जे काही SHM बघत होतो त्यावेळेस आपण जे काही डिस्प्लेसमेंट असेल पार्टिकलचं हे पण एक डिस्टर्बन्स असेल, किंवा प्रेशर, डेन्सिटी, इलेक्ट्रिक किंवा मॅग्नेटिक फील्ड हे काय तुमच्या प्रकारचे डिस्टर्बन्स आहे. म्हणजे त्याचा अर्थ काय सांगितलं आपण की वेव्ह हे काही प्रकारचे ऑसिलेटेड डिस्टर्बन्स विच प्रोपोगेट द एनर्जी अँड मोमेंटम. म्हणजे याचा अर्थ काय की वेव्ह ट्रान्सफर होताना काय होते की फक्त एनर्जी आणि मोमेंटम काय होते ट्रान्सफर होते, पार्टिकल ट्रान्सफर होत नाहीये. म्हणून आपण वेव्हला आपण म्हटलं की वेव्ह इज अन ऑसिलेटेड डिस्टर्बन्स. मग आता जर का आपण एक्झाम्पल बघितले वेव्हचे तर एक्झाम्पल वेव्हचे साऊंड वेव्ह असतील किंवा लाईट असतील किंवा इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह, त्यात वेगवेगळ्या प्रकारचे वेव्हज येतात, रेडिओ वेव्हज असतील, साऊंड वेव्हज असतील, तर अनेक प्रकारचे वेव्ह आपण स्टडी करणार आहे. मग आता सगळ्यात पहिला आपला पॉईंट येतो म्हणजे प्रॉपर्टीज ऑफ वेव्ह. मग आता आपण जसं वेव्ह बघितलं तर वेव्हच्या काही प्रॉपर्टीज पण असतील. तर वेव्हच्या प्रॉपर्टी काय सांगतो आपण बघा, पार्टिकल ऑफ द मीडियम व्हायब्रेट सिम्पल हार्मोनिकली अबाउट देअर मीन पोझिशन. पार्टिकल ऑफ द मीडियम व्हायब्रेट सिम्पल हार्मोनिकली अबाउट देअर मीन पोझिशन. म्हणजे याचा अर्थ काही समजा आपण एक स्ट्रिंग कन्सिडर केली, या स्ट्रिंगवर हे जे काय पार्टिकल हे पार्टिकल काय होतील त्याच्या मीन पोझिशन अलॉंग काय होत असतील, व्हायब्रेट होत असतील. ठीक आहे. आणि हे व्हायब्रेट होत असताना काय होईल तुमची जी काय वेव्ह तयार होणारी ही काय असेल वेव्हची मोशन असेल. ठीक आहे, वेव्हची मोशन आणि इथं पार्टिकल काय होते त्याच्या मीन पोझिशन अलॉंग काय होतील, व्हायब्रेट होतील. पण पार्टिकल व्हायब्रेट होताना आपण काय सांगतो पार्टिकल डू नॉट ट्रॅव्हल. म्हणजे याचा अर्थ काय, हे जे काही इथले पार्टिकल ह्या स्ट्रिंगवरचे पार्टिकल काय होणार नाही, ते फक्त व्हायब्रेट होतील, ते ट्रॅव्हल होणार नाही. थर्ड पॉईंट आहे द वेव्ह एनर्जी इज ट्रान्सफर टू द नेबरिंग पार्टिकल. मग आता पहिल्या पार्टिकल जी काही एनर्जी असतील, एनर्जी काय होईल दुसऱ्या पार्टिकलला प्रोव्हाइड केली जाईल. सिमिलरली ते नेबरिंग पार्टिकल एनर्जी काय होतील, प्रोव्हाइड करतील, पण पार्टिकल ट्रॅव्हल होणार नाही. त्यानंतर फोर्थ पॉईंट आहे इन होमोजिनियस मीडियम द व्हेलॉसिटी ऑफ वेव्ह इन ऑल डायरेक्शन अँड ऑल टाइम इज सेम. म्हणजे याचा काय सांगतो आपण की समजा होमोजिनियस मीडियम असेल, म्हणजे समजा आपण एअर कन्सिडर केलं तर त्या ठिकाणी काय असेल, जे काय प्रत्येक पार्टिकलची काय व्हेलॉसिटी असेल तर ही व्हेलॉसिटी कशी असेल, सेम असेल, आणि प्रत्येक टाइमला पण कशी असेल, सेम असेल. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे व्हेलॉसिटी ऑफ पार्टिकल ड्युरिंग ऑसिलेशन इज डिफरंट ॲट डिफरंट पोझिशन. म्हणजे बघा याचा अर्थ काय सांगतो आपण की ज्यावेळेस आपण ऑसिलेशन स्टडी केला त्यावेळेस काय सांगतो आपण आता ज्यावेळेस पार्टिकल काय होणार तुमचं की ऑसिलेशन परफॉर्म करणार, ऑसिलेशन परफॉर्म करताना प्रत्येक पार्टिकलची जी काही व्हेलॉसिटी असेल कशी असेल, वेगवेगळी असेल. आणि लास्ट आहे की ज्यावेळेस पार्टिकल ऑसिलेशन परफॉर्म करणार आहे आणि ज्यावेळेस तो मोशनमध्ये येणार त्यावेळेस काय असेल की प्रत्येक वेळेस त्याचा जो काही फेज आहे हा फेज काय होईल, चेंज होईल. तर फेज म्हणजे आपण जनरली काय सांगतो की द फेज मीन्स द स्टेट ऑफ द किंवा पोझिशन ऑफ द पार्टिकल ॲट अ गिवन इन्स्टंट. म्हणजे एका पर्टिक्युलर इन्स्टंटला पार्टिकलची पोझिशन काय ते आपण काय करत असतो, डिफाईन करत असतो, त्याला आपण फेज म्हणतो. म्हणजे ह्या जे काही बेसिक प्रॉपर्टी हे असतात तुमच्या वेव्हच्या. मग आता वेव्हचं बेसिक इंट्रोडक्शन झाल्यानंतर आपण नेक्स्ट पॉईंट बघतोय क्लासिफिकेशन ऑफ वेव्ह. मग आता वेव्ह क्लासिफाय करताना काही त्याच्या बेसिक काही फॅक्टर्स असतात, त्या फॅक्टरला कन्सिडर करूनच आपण काय करतो वेव्हचं क्लासिफिकेशन करतोय. त्यामध्ये सगळ्यात पहिला फॅक्टर येतो म्हणजे ऑन द बेसिस ऑफ नेसेसिटी ऑफ द मीडियम. त्यामध्ये पहिली कंडिशन आहे किंवा पहिली वेव्ह आहे ती म्हणजे मेकॅनिकल वेव्ह.
मग आता मेकॅनिकल वेव्ह म्हणजे काय, द वेव्ह विच रिक्वायर अ मटेरियल मीडियम फॉर देअर प्रोपोगेशन इज कॉल्ड ॲज अ मेकॅनिकल वेव्ह. म्हणजे अशा वेव्ह की ज्या वेव्हला काय असते, मीडियमची गरज असते, त्याला आपण म्हणतो मेकॅनिकल वेव्ह. एक्झाम्पल आहे साऊंड वेव्ह. म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती की जर का आपल्याला साऊंड ट्रान्सफर करायचं असेल किंवा त्याला प्रोपोगेट करायचं असेल तर मीडियमची गरज पडते. म्हणजे आपण एअर हे काय एक प्रकारचं मीडियम आहे. त्यानंतर सेकंड आहे नॉन मेकॅनिकल वेव्ह. द वेव्ह विच डू नॉट रिक्वायर एनी मटेरियल मीडियम फॉर देअर प्रोपोगेशन इज कॉल्ड ॲज अ नॉन मेकॅनिकल वेव्ह. एक्झाम्पल आहे लाईट वेव्ह किंवा आपण इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह पण सांगतो. इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हला कोणत्याही प्रकारची मीडियमची गरज नसते. म्हणजे एक्झाम्पल जर का आपण कन्सिडर केलं की सनपासून जे काही इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह जातात तर हे ट्रान्सफर होत असताना त्यांना कोणत्याही प्रकारची मीडियमची गरज नसते. थर्ड आहे मॅटर वेव्ह. मॅटर वेव्ह म्हणजे काय असतं की द वेव्ह असोसिएटेड विथ एनी ऑब्जेक्ट व्हेन इट इज इन मोशन. म्हणजे याचा अर्थ काय की ऑब्जेक्टची जी काही मोशन असेल किंवा त्याला जी काही वेव्ह असेल त्याला आपण काय म्हणतो, मॅटर वेव्ह म्हणतो. त्यानंतर सेकंड क्लासिफिकेशन आपलं ऑन द बेसिस ऑफ फ्रिक्वेन्सी रेंज. बघा आता ज्यावेळेस आपण वेव्हचं क्लासिफिकेशन करतो त्याच्यामध्ये हा महत्त्वाचा पॉईंट तो म्हणजे फ्रिक्वेन्सी रेंज. मग आता फ्रिक्वेन्सीच्या रेंजनुसार जे काही वेव्ह त्याचं क्लासिफिकेशन पडतं सगळ्यात पहिले इन्फ्रासोनिक वेव्ह. इन्फ्रासोनिक वेव्ह म्हणजे काय की अशी फ्रिक्वेन्सी की जी 0 आणि 20 हर्ट्झच्या मध्ये असेल त्याला आपण काय म्हणतो, इन्फ्रासोनिक वेव्ह. त्यानंतर सेकंड आहे ऑडिबल साऊंड वेव्ह. म्हणजे असं साऊंड की जो आपण ऐकू शकतो त्याची जी काही रेंज असते 20 हर्ट्झ टू 20 किलोहर्ट्झ ही त्याची फ्रिक्वेन्सी रेंज आहे. त्यानंतर अल्ट्रासोनिक साऊंड वेव्ह त्यांची रेंज असते 20 किलोहर्ट्झ टू 20 मेगाहर्ट्झ. म्हणजे याचा अर्थ काय की ह्या जी काही फ्रिक्वेन्सी आपल्याला काही ऑडिबल असतात काही नॉन ऑडिबल असतात. त्यानंतर सुपरसोनिक वेव्ह अशी वेव्ह किंवा अशी फ्रिक्वेन्सी रेंज अशी वेव्ह की ज्या वेव्हची फ्रिक्वेन्सी किती असेल 20 मेगाहर्ट्झपेक्षा जास्त असेल त्याला आपण सुपरसोनिक वेव्ह म्हणतो. हे झालं तुमचं फ्रिक्वेन्सीचं किंवा वेव्हचं क्लासिफिकेशन ऑन द बेसिस ऑफ फ्रिक्वेन्सी. त्यानंतर थर्ड आहे ऑन द बेसिस ऑफ एनर्जी प्रोपोगेशन. मग आता एनर्जीच्या प्रोपोगेशनवरून वेव्हची दोन टाईप पडते. एक असतं प्रोग्रेसिव्ह वेव्ह आणि एक असते स्टेशनरी वेव्ह. तर आता प्रोग्रेसिव्ह वेव्ह म्हणजे काय सांगतो आपण, द वेव्ह प्रोपोगेशन विथ कॉन्स्टंट व्हेलॉसिटी इज कॉल्ड ॲज अ प्रोग्रेसिव्ह. म्हणजे अशी एक वेव्ह असते की ती काय होत असेल का कॉन्स्टंट व्हेलॉसिटी मूव्ह होत असेल तर त्याला आपण काय म्हणतो, प्रोग्रेसिव्ह वेव्ह म्हणतो. आणि सेकंड असते तुमची स्टेशनरी वेव्ह इन विच एनर्जी इज कन्फाईन्ड इन अ बाउंडेड रिजन. आता हा जो काय स्टेशनरी वेव्ह हा आपण पूर्ण चॅप्टर स्टडी करणार आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला थोडी फक्त त्याची इन्फॉर्मेशन देतो की स्टेशनरी वेव्ह म्हणजे काय सांगतो आपण की याच्यात काय करतो आपण, एनर्जी काय करतो कन्फाईन करतो इन अ रिजन. म्हणजे एका बाउंडेड रिजनमध्ये काय करणार आपण त्याला कन्फाईन करणार. म्हणजे इथं आता काय झालं, हे जे काही दोन रिजन काय झाले बाउंडेड झाले म्हणजेच एनर्जी काय झाली तुमच्या तिथं बाउंड फॉर्ममध्ये झाली. पण प्रोग्रेसिव्हमध्ये काय करतो आपण, जी काही तुमची व्हेलॉसिटी असेल किंवा जी काही वेव्ह असेल ती काय तुमची इन्फिनिटीपर्यंत काय होऊ शकते, ती ट्रॅव्हल होऊ शकते विथ कॉन्स्टंट व्हेलॉसिटी. त्यानंतर नेक्स्ट डे ऑन द बेसिस ऑफ डायमेन्शन. ऑन द बेसिस ऑफ डायमेन्शन वेव्ह कॅन बी क्लासिफाईड इन 3 टाईप्स. वन डायमेन्शन. आता वन डायमेन्शन म्हणजे काय की अशी वेव्ह की जी काही फक्त एकाच डायरेक्शनमध्ये मूव्ह होत असेल त्याला आपण म्हणतो वन डायरेक्शन किंवा वन डायरेक्शनल वेव्ह. म्हणजे एक्झाम्पल आहे सिम्पल हार्मोनिक मोशन. त्यानंतर सेकंड आहे टू डायमेन्शनल. टू डायमेन्शन म्हणजे याचा अर्थ काय की अशी वेव्ह की जी दोन डायरेक्शनमध्ये काय होऊ शकते, ट्रॅव्हल होऊ शकते, त्याला आपण म्हणतो टू डायमेन्शन वेव्ह. एक्झाम्पल आहे वेव्ह ऑन अ सरफेस ऑफ वॉटर. म्हणजे याचा अर्थ काय की समजा एक स्टील वॉटर, या स्टील वॉटरमध्ये काय आपण स्टोन टाकलं तर काय ते दोन डायरेक्शनमध्ये काय होतील, मूव्ह होतील, त्याला आपण म्हणतोय वेव्ह ऑन अ सरफेस ऑफ वॉटर किंवा त्याला आपण म्हणू टू डायमेन्शन वेव्ह. आणि थर्ड आहे 3 डायमेन्शनल वेव्ह. दॅट इज द वेव्ह विच इज प्रोपोगेट इन 3 डायरेक्शन. म्हणजे याचा अर्थ काय इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह जर का आपण एक्झाम्पल घेतलं ते त्याला आपण सांगतो की अशी वेव्ह की जी काय असेल तुमची एक्स वाय आणि झेड या तिन्ही डायरेक्शनमध्ये काय होईल, मूव्ह होईल, म्हणून आपण त्याला म्हणतोय 3 डायमेन्शनल वेव्ह. एक्झाम्पल आहे रेडिओ वेव्ह किंवा इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह. त्यानंतर महत्त्वाचा पॉईंट आहे आपला तो म्हणजे ऑन द बेसिस ऑफ व्हायब्रेशन ऑफ द पार्टिकल. आता ज्यावेळेस आपण वेव्ह स्टडी करणार तर वेव्ह स्टडी करताना आपण ह्या जे काही टॉपिक आहे व्हायब्रेशन ऑफ पार्टिकल हा आपण सगळ्यात जास्त स्टडी करणार, त्यामुळे तो केअरफुली लक्ष द्यायचं आहे. पहिलं तुमचं लॉन्जिट्युडनल वेव्ह. मग आता लॉन्जिट्युडनल वेव्ह म्हणजे काय सांगतो बघा आपण, द वेव्ह इन विच पार्टिकल ऑफ मीडियम व्हायब्रेट इन डायरेक्शन पॅरलल टू द डायरेक्शन ऑफ द प्रोपोगेशन ऑफ वेव्ह इज कॉल्ड एज अ लॉन्जिट्युडनल वेव्ह. म्हणजे याचा अर्थ काय की जे काय पार्टिकल असतील पार्टिकल काय होतील की तुमचे पार्टिकल्स आर व्हायब्रेट इन पॅरलल टू द डायरेक्शन ऑफ द वेव्ह. म्हणजे समजा आपण असं कन्सिडर की तुमची डायरेक्शन ऑफ वेव्ह आहे, दिस इज द डायरेक्शन ऑफ वेव्ह, आणि हे जे काय पार्टिकल काय होतं त्याच्या मीन पोझिशनच्या अलॉंग काय होतील, व्हायब्रेट होतील किंवा ते कसे असतील एकमेकांना पॅरलल असतील, त्याला आपण काय म्हणतो लॉन्जिट्युडनल वेव्ह. एक्झाम्पल आहे साऊंड वेव्ह, त्याचं आपण डिटेल डिस्कशन करणारच आहे. त्यानंतर ट्रान्सफर वेव्ह.
A wave in which particle of medium vibrate in a direction perpendicular direction of propagation of the wave is called as a ट्रान्सफर वेव्ह. म्हणजे याचा अर्थ काय की समजा तुमचा पार्टिकल हा पार्टिकल काय तुमचा परपेंडिक्युलर जर का व्हायब्रेट होत असेल तुमच्या प्रोपोगेशन ऑफ वेव्हच्या म्हणजे थोडक्यात परपेंडिक्युलर म्हणजे 90 डिग्रीमध्ये जर का प्रोपोगेट होत असेल तर त्याला आपण काय म्हणणार ट्रान्सफर वेव्ह. एक्झाम्पल आहे लाईट वेव्ह. मग हे जे काही दोन क्लासिफिकेशन आपण बघतोय ऑन द बेसिस ऑफ व्हायब्रेशन ऑफ पार्टिकल यात आपण थोडंसं डिटेल स्टडी आता आपण करणार आहे. तर डिटेल स्टडी करताना आपण सगळ्यात पहिले बघतोय आता कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ लॉन्जिट्युडिनल वेव्ह. सगळ्यात पहिले बघू आपण कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ लॉन्जिट्युडिनल वेव्ह. बघा मग आता लॉन्जिट्युडिनल वेव्ह स्टडी करताना आपण काय सांगतोय की जसं आपण डेफिनेशन बघितली ऑल द पार्टिकल ऑफ मीडियम व्हायब्रेट पॅरलल टू द डायरेक्शन ऑफ द प्रोपोगेशन. म्हणजे याचा अर्थ काय सांगतो आपण की जे काय पार्टिकल असतील हे काय होणार तुमचे पार्टिकल कसे असतील पॅरलली काय होणार तुमचे व्हायब्रेट होणारे. ही तुमची डायरेक्शन ऑफ वेव्ह असेल आणि पार्टिकल काय त्याचं पॅरलली काय होईल व्हायब्रेट होईल. When the longitudinal wave pass through the medium, it divide into alternate compression and refraction. बघा आता ज्यावेळेस तुमची लॉन्जिट्युडिनल वेव्ह एखाद्या मीडियममधून ट्रान्सफर होणार आहे तर त्यास काय होईल ती अल्टरनेट कॉम्प्रेशन आणि रेफ्रॅक्शन काय करणार आहे फॉर्म करणार आहे. मग आता कॉम्प्रेशन म्हणजे काय की असा रिजन की कसा असेल विच इज रिजन ऑफ हाय डेन्सिटी और हाय प्रेशर. म्हणजे समजा आपण एक्झाम्पल की सपोज हा तुमचा काहीतरी मीडियम आहे आणि इथं सपोज आपण काय करतोय की आता हा जो काही रिजन असेल की ह्या रिजनमध्ये जर का खूप डेन्सिटी जास्त असेल त्याला आपण म्हणा कॉम्प्रेशन. समजा या पॉईंटमध्ये का तुमच्या जे काय एअर आहे हे समजा तुमचं रिजन किंवा त्या ठिकाणी डेन्सिटी कमी असेल त्याला आपण करणार रेफ्रॅक्शन. सिमिलर इकडे काय असेल तुमचं पुन्हा कॉम्प्रेशन. म्हणजे याचा अर्थ काय सांगतो आपण की लॉन्जिट्युडिनल वेव्ह तयार होत असताना किंवा ती ट्रॅव्हल होत असताना काय होत असतं मीडियम कॉम्प्रेशन आणि रेफ्रॅक्शनमध्ये काय होत असतो टेबल होत असतो. दिस इज कॉम्प्रेशन रेफ्रॅक्शन. किंवा काही ठिकाणी तुम्ही त्याला या फॉर्ममध्ये पण रिप्रेझेंट करू शकतात. दिस इज कॉम्प्रेशन रिजन ऑफ हाय density, this is a rarefaction, this is compression, this is rarefaction. म्हणजे याचा अर्थ काय सांगतो आपण की कॉम्प्रेशन आणि रेफ्रॅक्शन हे काय होत असतं तुमचे लॉन्जिट्युडिनल वेव्हमध्ये फॉर्म होत असतात. त्यानंतर कॉम्प्रेशन रेफ्रॅक्शन फॉर्म्स वन सायकल. मग आता ज्यावेळेस तुमचे कॉम्प्रेशन आणि रेफ्रॅक्शन ज्यावेळेस असेल म्हणजे समजा आपण थोडक्यात ते वेव्हच्या फॉर्ममध्ये आपण रिप्रेझेंट केली तर हा जर का तुमचं कॉम्प्रेशन आणि रेफ्रॅक्शन याच्यापासून जी काही वेव्ह तयार होणार आहे किंवा एक सायकल तयार होणार त्याला आपण काय म्हणणार आहे वन सायकल ऑफ द लॉन्जिट्युडिनल वेव्ह. नेक्स्ट इज डिस्टन्स बिटवीन टू सक्सेसिव्ह कॉम्प्रेशन अँड रेफ्रॅक्शन आर कॉल्ड ॲज अ वेव्हलेंथ. बघा म्हणजे काय सांगतो आपण की समजा कॉम्प्रेशन टू कॉम्प्रेशन हे जे काही दोन रिजन हे जे काही डिस्टन्स असेल डिस्टन्स बिटवीन कॉम्प्रेशन टू कॉम्प्रेशन किंवा असं आपण म्हणू कॉम्प्रेशन टू कॉम्प्रेशन इज कॉल्ड ॲज अ वेव्हलेंथ किंवा रेफ्रॅक्शन टू रेफ्रॅक्शन पण काय म्हणणार आपण वेव्हलेंथ. त्यानंतर ज्यावेळेस लॉन्जिट्युडिनल वेव्ह असेल तर लॉन्जिट्युडिनल वेव्हमध्ये कॉम्प्रेशन अँड रेफ्रॅक्शन आर रिस्पॉन्सिबल फॉर द ट्रान्सफर ऑफ एनर्जी. म्हणजे एनर्जीच्या ट्रान्सफरसाठी कॉम्प्रेशन रेफ्रॅक्शन काय असतात रिस्पॉन्सिबल असतात. त्यानंतर लॉन्जिट्युडिनल वेव्ह ट्रॅव्हल्स थ्रू सॉलिड लिक्विड अँड गॅसेस. आता जे काही तुमची लॉन्जिट्युडिनल वेव्ह म्हणजे समजा आपण एक्झाम्पल बघतो की साऊंड वेव्ह. साऊंड वेव्ह आपल्याला माहिती आहे की साऊंड वेव्ह हे सॉलिड लिक्विड आणि गॅसेस म्हणून काय होत असतात ट्रॅव्हल होत असतात. म्हणजे याचा अर्थ काय की लॉन्जिट्युडिनल वेव्ह कॅन बी ट्रॅव्हल इन सॉलिड लिक्विड अँड गॅसेस ऑल्सो. नेक्स्ट इज लॉन्जिट्युडिनल वेव्ह शोज द प्रॉपर्टी ऑफ इलास्टिसिटी ऑफ व्हॉल्यूम दॅट इज बल्क मॉड्युलस. बघा विद्यार्थी मित्रांनो ज्यास आपण इलास्टिसिटी चॅप्टर स्टडी केला त्याच्यामध्ये आपण काही मॉड्युलस स्टडी केले होते. त्याच्यामध्ये जो का बल्क मॉड्युलस म्हणजे थोडक्यात आपण त्याला म्हणतोय इलास्टिसिटी ऑफ व्हॉल्यूम किंवा त्याला आपण म्हटलं बल्क मॉड्युलस ही प्रॉपर्टी काय करत असतात लॉन्जिट्युडिनल वेव्ह शो करत असतात. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे देर इज अ चेंज इन प्रेशर अँड डेन्सिटी. ज्यावेळेस तुमची लॉन्जिट्युडिनल वेव्ह ट्रॅव्हल होणारे मीडियम म्हणून त्यास काय होत असणार की जे काय प्रेशर आणि डेन्सिटी यांचं काय होत जाणार काय व्हॅरिएशन होत जाणार आहे म्हणून आपण त्याला म्हणतो की देर इज अ चेंज इन द प्रेशर अँड डेन्सिटी. अँड लास्ट इज इट कॅनॉट बी पोलराईज. म्हणजे आपण काय सांगतो की जे काही लॉन्जिट्युडिनल वेव्ह आहे हे आपल्याला पोलराईज करता येत नाही. म्हणजे याचा अर्थ काय की समजा आपल्याला साऊंडला एका रिजनमध्ये आपल्याला त्याला रिस्ट्रिक्ट करता येत नाही. ठीक आहे म्हणजे समजा आपण असं सांगू की एखाद्या खोलीमध्ये समजा आपण DJ किंवा एखादा म्युझिक सिस्टीम जर का लावली असेल तर ते आपल्याला शेजारच्या रूममध्ये ऐकू येतेच. म्हणजे याचा अर्थ काय की ते आपल्याला एका पर्टिक्युलर रिजनमध्ये आपल्याला त्याला कन्फाईन करता येत नाही किंवा त्याला रिस्ट्रिक्ट करता येत नाही म्हणून आपण त्याला काय म्हणतो की इट कॅनॉट बी पोलराईज. दीज आर द सम बेसिक प्रॉपर्टी रिगार्डिंग द लॉन्जिट्युडिनल वेव्ह. त्यानंतर आपण बघतोय ट्रान्सफर वेव्हज. ट्रान्सफर वेव्ह कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ ट्रान्सफर वेव्हज. बघ मग आता ट्रान्सफर वेव्हची डायग्राम आपण इथं काढली की एक्झाम्पल आपण बघतोय ट्रान्सफर वेव्हसाठी लाईट वेव्ह.
ठीक आहे. लाईट वेव्ह काय तुमची प्रकारची ट्रान्सफर वेव्ज आहे. मग आता लाईट ही जर का तुमची ट्रान्सफर वेव्ह असेल किंवा आपण दुसरे एक एक्झाम्पल कन्सिडर करू की स्ट्रिंग वेव्ह ऑफ अ स्ट्रिंग. मग आता याच्यात जर का आपण डायग्राम दाखवलेली की सुरुवातीच्या काही कॅरेक्टरिस्टिक्स आपण बघूया. पार्टिकल दाखवला आपण एक पार्टिकल काय सांगितलं आपण ऑल द पार्टिकल व्हायब्रेट परपेंडिक्युलर टू डायरेक्शन ऑफ प्रोपोगेशन ऑफ वेव्ह. म्हणजे समजा तुमचे प्रोपोगेशन ऑफ वेव्ह असेल आणि पार्टिकल काय होतं तुमचा परपेंडिक्युलर काय होतं व्हायब्रेट होतंय. मग आता ज्यावेळेस तुमचा वेन ट्रान्सफर वेव्ह पास थ्रू द मीडियम डिवाइड इंटू अल्टरनेट क्रिस्ट अँड ट्रफ. ज्यावेळेस आता ट्रान्सफर वेव्ह तुमची एखाद्या मीडियम म्हणून ट्रॅव्हल होणार आहे त्याच काय होईल इट विल बी डिवाइड इंटू अल्टरनेट क्रिस्ट अँड ट्रफ. इथं डायग्राम दाखवले बघा. क्रिस्ट आणि ट्रफ काय केलं आपण दाखवलेले. मग आता क्रिस्ट म्हणजे काय सांगतो आपण की एक असा रिजन ऑफ पॉझिटिव्ह डिस्प्लेसमेंट म्हणजे ज्याचा अँप्लिट्यूड मॅक्झिमम असेल किंवा मॅक्झिमम पॉझिटिव्ह डिस्प्लेसमेंट असेल त्याला काय म्हणतो आपण क्रिस्ट म्हणतो. आणि ट्रफ म्हणजे काय सांगतो आपण रिजन ऑफ निगेटिव्ह डिस्प्लेसमेंट त्याला आपण काय म्हणतो ट्रफ म्हटलं. अ क्रिस्ट अँड ट्रफ फ्रॉम वन सायकल ऑफ ट्रान्सफर वेव्ह. आता हा जो काही क्रिस्ट आणि ट्रफ हा काय करत असतो एक सायकल काय करत असतो फॉर्म करत असतो. डिस्टन्स बिटवीन क्रस्ट टू क्रस्ट और ट्रफ टू ट्रफ इज कॉल्ड ॲज अ वेवलेंथ. मग आता हे जे काय क्रिस्ट टू क्रिस्ट किंवा ट्रफ टू ट्रफ हे जे काय डिस्टन्स त्याला आपण काय म्हणणार आहे वेवलेंथ म्हणणार आहे. इट इज रिप्रेझेंटेड बाय द लॅम्ब्डा. नेक्स्ट पॉईंट इज क्रिस्ट अँड ट्रफ आर रिस्पॉन्सिबल फॉर द ट्रान्सफर ऑफ एनर्जी. आता हे जे काही क्रिस्ट आणि हे जे काही ट्रफ हे काय असतात दे आर द रिस्पॉन्सिबल फॉर द ट्रान्सफॉर्मेशन ऑफ द एनर्जी. नेक्स्ट इज इट ट्रॅव्हल ओनली सॉलिड नॉट लिक्विड अँड गॅसेस. जे काही तुमचे ट्रान्सफर वेव्ज असतील हे फक्त काय असतील तुमच्या सॉलिडमधून काय होतील ट्रॅव्हल होतील. लिक्विड आणि गॅसेसमधून ते ट्रॅव्हल होऊ शकत नाही. त्यानंतर नेक्स्ट प्रॉपर्टी आहे ट्रान्सफर वेव्ह शो द प्रॉपर्टी ऑफ इलॅस्टिसिटी ऑफ शेप दॅट इज मॉड्युलस ऑफ रिजिडिटी. जे काही ट्रान्सफर वेव्ज आहे हे ट्रान्सफर वेव्ज काय करत असतात ते इलॅस्टिसिटी प्रॉपर्टी शो करत असतात. ती प्रॉपर्टी असते मॉड्युलस ऑफ रिजिडिटी दॅट इज शेपची. म्हणजे थोडक्यात काय सांगतो आपण की ज्यास ट्रान्सफर वेव्ह एखाद्या मीडियम म्हणून ट्रॅव्हल होणार आहे त्यास काय होणार आहे की तो त्याचा शेप काय करू शकतो चेंज होऊ शकतो. त्यानंतर देर इज अ नो चेंज ऑफ प्रेशर अँड डेन्सिटी. ज्या वेळेस ट्रान्सफर वेव्ह तुमची ट्रान्सफर होणार आहे एका मीडियम दुसऱ्या मीडियममध्ये किंवा ज्यास त्याचं प्रोपोगेशन होतं त्यास कोणत्याही प्रकारच्या प्रेशर अँड डेन्सिटीमध्ये चेंज होणार नाही. आणि लास्ट आहे इट कॅन बी पोलराइज. म्हणजे याचा अर्थ काय की जसं आपण सांगतो की लाईट आपल्याला काय करते एका पर्टिक्युलर डायरेक्शनमध्ये आपल्याला तिला कन्फाईन करता येतं म्हणून आपण त्याला काय म्हणतो इट कॅन बी पोलराइज. किंवा जी काय लाईट आहे आपल्याला काय करता येईल एका डायरेक्शनमध्ये रिस्ट्रिक्ट करता येत असेल तर त्याला आपण काय म्हणणार पोलराइज लाईट. दीज आर द सम बेसिक डेफिनेशन रिगार्डिंग द ट्रान्सफर वेव्ह. तर आजच्या टॉपिकपर्यंत किंवा आजच्या लेक्चरमध्ये आपण वेव्ह म्हणजे काय बघितलं त्यानंतर त्याचं क्लासिफिकेशन बघितलं आणि नेक्स्ट लेक्चरला आपण बघणार आहे की व्हेलॉसिटी आणि जे काय तुम्ही ॲम्प्लिट्यूड टाईम यांचं जे काही रिलेशन ते रिलेशन काय करणार आपण बघणार आहे. तर आजच्या लेक्चर पुरतं इथंच थांबूया आपण. थँक्यू.